या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनी युतीची घोषणा केली आहे। महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची इच्छा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे। कणकवलीत नगराध्यक्ष नलावडे विरोधी नगरसेवक यांच्यात बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं। कणकवलीतील रेल्वे स्टेशन रोडवरील रस्ता खचल्यावरून हा वाद पेटला। मालवणात बाळासाहेबांची शिवसेना पक्षातील अंतर्गत वाद बाळासाहेबांच्या जयंती दिवशीच उफाळून आलाय। पक्षाच्या कार्यालयाबाहेर असलेला पक्षाचा बॅनर फाडण्यात आला, तर या वादातून पक्ष कार्यालयालाही टाळ ठोकण्यात आलाय। ठाकरे गटाला निलेश राणेंनी मोठा धक्का दिलाय। तुळसुली गावातील शिवसेनेचे खंदे समर्थक विजय वारंग आणि शिवसेना कार्यकारिणीतील पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केलाय। मुंबई गोवा महामार्गाच्या झारा पत्रादेवी बायपासवर मळगाव सुतारवाडी सर्कलवर कारच्या जोरदार धडकेत झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय। कृष्णा बळीराम गवस असं त्याचं नाव आहे। वैभववाडी शहरातील अनधिकृत स्टॉल धारकांसह शासकीय जागेत अतिक्रमण केलेल्यांना नगरपंचायतीनं काढलेल्या नोटिसीवरून वातावरण तापलंय। शिवसेना नगरसेवकांनी नगराध्यक्ष आणि मुख्याधिकारी यांची भेट घेतली आहे। बाळासाहेब आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे राजकारणातील गुरुशिष्याचं नातं महाराष्ट्राला परिचित आहे। बाळासाहेबांच्या जयंती दिनी नारायण राणेंनी गुरुस्मरण करताना मनातील भावनांना शब्दातून वाट मोकळी करून दिली आहे। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीची श्रीदेवी भराडीची यात्रा 4 फेब्रुवारीला होते। यंदाच्या आंगणेवाडी यात्रेला स्वतः मुख्यमंत्री शिंदे उपस्थित राहणार असल्याची माहिती शिंदे गटानं दिली आहे। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त वेंगुर्ला आरवली इथं प्रसिद्ध वाळूशिल्पकार रविराज चिपकर यानं वाळूशिल्पातून बाळासाहेबांना अभिवादन केलंय। सावंतवाडी शहराचे जागृत देवस्थान आणि 365 खेड्यांचा अधिपती असलेल्या श्रीदेव उप्रलकर देवस्थानाचा वार्षिक अभिषेक पूजा सोहळा गुरुवारी 2 फेब्रुवारीला साजरा होणार आहे। बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कुडाळातील कलाकार अल्पेश घारे यानं कलर स्प्रेच्या मदतीनं वेंगुर्ला निवती समुद्रकिनारी बाळासाहेबांचं 20 फूट आकाराचं चित्र साकारलंय। त्यासाठी त्याला 2 तासांचा कालावधी लागला। तब्बल 40 फूट उंच माडावरून खाली कोसळल्यामुळे ओटवणीतील 63 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय। दीनानाथ गणपत कविटकर असं त्याचं नाव आहे। कुडाळ पिंगुळी साई मंदिर जवळ झालेल्या कार आणि दुचाकी अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय। पोलीस कर्मचारी एम सावळ, SSDI मेस्त्री SM जाधव यांनी धाव घेत कुडाळ ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं। कोकण रेल्वे मार्गे धावणारी एर्नाकुलम ओखा एक्सप्रेस तिरुअनंतपुरम सेंट्रल ते वेरावल, नागरकोलाई ते गांधीधाम तसेच एर्नाकुलम ते निजामुद्दीन अशा 4 एक्सप्रेस गाड्या आता विद्युत इंजिनसह चालवल्या जाणार आहेत। विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी मनशक्ती प्रयोग केंद्रात भेट दिली। यावेळी त्यांनी तिथली सर्व माहिती घेत महाशून्य बिंदूला अभिवादन केलं। महाविकास आघाडीचं बरं चाललं असताना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे त्यात मिठाचा खडा टाकण्याचं काम जाणीवपूर्वक करत असल्याचा आरोप माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी केला। राष्ट्रवादीचे नेते अनिल देशमुख यांना भ्रष्टाचार प्रकरणी उच्च न्यायालयानं दिलेल्या जामिनाविरोधात CBIनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती। ही याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे। 20 महिन्यांच्या चिमुकलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली आहे। मुंबईतील वरळी परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे। अभिनेत्री राखी सावंतनं अटकपूर्व जामिनासाठी हायकोर्टात धाव घेतली आहे। मुंबई सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन फेटाळल्याच्या निर्णयाला राखीनं हायकोर्टात आव्हान दिलंय। मुंबईसह महाराष्ट्रातील प्रत्येक निवडणूक आप सर्व जागांवर लढवणार असल्याचं पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी म्हटलंय। मी धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता आहे, तू राजकारण सोडून दे, बीडमधून निघून जा, नाहीतर तुला जाळून मारू अशा धमकीचे फोन आपल्याला येत असल्याची तक्रार करुणा मुंडेंनी दिली आहे। काँग्रेस भारत जोडो यात्रेदरम्यानच देशभरात हात से हात जोडो अभियान सुरू करणार आहे। 26 जानेवारीपासून हात से हात जोडो हे अभियान सुरू होणार आहे। अविवाहित महिलांना देखील सरोगसीचा अधिकार देण्यात यावा अशी मागणी करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी घेण्यास सहमती दर्शवली आहे। केंद्र सरकारला उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले। जागतिक लोकसंख्या पुनरीक्षण या स्वायत्त संस्थेनं प्रसिद्ध केलेल्या अहवालानुसार भारतानं 2022 मध्ये चीनला मागे टाकून जगातील सर्वाधिक लोकसंख्येचा देश म्हणून आघाडी घेतल्याचं म्हटलंय। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाइफटाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.